नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आम्ही सर्व आज मिठमुंबरीच्या समुद्रावर मोहे काढायला चाललो आहे। आजच्या व्हिडिओत खूप मजा येणार आहे मोहे काढायची म्हटल्यावर। आणि तुमच्यातलं पण बहुतेक लोकांना माहिती नसतील आपण जे मोहे खातो, शिंपल्या खातो, त्या कुठून येतात, कशा काढल्या जातात, ते या व्हिडिओतून तुम्हाला बघायला मिळेल। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला पाण्यात अजून सुकवायचं आलं मग मी सांगले ना पाण्यात पण 5:30 का शाप सुकतं काकी तू कोणतं आणलं ना? मग 2 पिशवी आणलं। किती? हे बघ, 2 एकात एका तुका जमती तेवढे काढ, आम्ही नेतो। होय पुढ्यान काढतो लुआ तो, त्याच्याकडे फोन देऊ नको तो पिशवी पुढे। या याची आरड म्हणजे बाबा म्हणजे याची नाही, आमचीच्या वर्तन याची झाली आताची। हे चुकून काय तू घराकडे ठेवून इलं? तू हुशार आहे। नदीत पडलो लुआ म्हणून मी ठेवून येते। नदीत कसं पडलो? तुझ्याकडे ठेवून असं कोण ठेवलं? आणि त्या बाजूच्या बाई सने काय घेऊन राहतात पिशवी ना, मेले पिशवी पाण्यात नाव ठेवले। गँग चालली, गँग गँग गँग। अरे ही मुळ्यांका चाललेली या। आता सुट्टी लागता ना नक्की? भरती लागता। तुमचं टायमिंग चुकलेलं वाटतं। 12:30-1 वाजता सुट्टी लागते। कोयतीने कसं कळतं तुला? आवाज येतो। मिळाला? काय एकच मिळालो। विचार ना असा, तेरी झलक काय रे? अरे काय रे? अरे दाखव दाखव, भारी आहे ही। अरे हा, ही गेल्या टायमा आम्ही पकडलेली। बाबा एक गावलो रे। हे बघ वर येतले साईटिंग सायटी घेतो, सायटी ए हो साईटिंग घेतात। हे बघ केवढचं गावलं बिचारा, सोडतंय मोठं। अरे गावलं। तू ये चल, मी कपात जाता जा। एका एका मापच गावतात। काम झाला काम लांब झालं। मधाना केलं तरी माका 4 मिळाले तरी मॉप 4 काय संध्याकाळी बनवू का? दोन गावले। मग ते बघ, त्याचा सुरू झाला। त्याचा आता सुरू झाला की बघू, पण मारणार तुम्ही बाकी। येवावर ते बघ, आईला पण भेटतायत। ही बघ ही बघ ही बघ ही बघ, चावते ती ग। पकडलीस? चावेल ती या। कोण घेता दरा कुर्ली?
ही बो पुणग्याक माहिती आहे काय ती चांगल्यातली तो पुणगे कितीशी काढलं अरे काढलंय हे. 2 वाटे गावची 2 वाटे जोरच केलं कसे बुडबुडे येतात ती कसा काय काढलं कसे बघलंय मग अशी बुडबुडे असं त्याच्यात घे बाबा बघूया बघूया टाकलं टाकलं आता बुडबुडे लोक दाखव माका नाही गे ते वर ह्या असतात त्यांच्यावर असे बुडबुड होईल की दाखव मग काकी येत हे काढ बघ बा, हे बघ काय होता वाढल्यान रे काठी वाढल्यान मी, हा. काहीतरी करणी ओम्याच्या अकडे घेतलंस तू वडून ओम्या, तुला वडून घेतलं ना तुम्ही. ओमे असं नसतात हा. म्हणजे गावतात ना सांगा नको सांगलंस की फस्त हा सांगायचं ना गपचूप चूप काढीत राहा होय. नका नाही बा नाही नाही म्हणत राहायचं काका नाहीच बाय काय काय नाही रडत नुसता खय काय नाही गं. अरे ओम्या गावतात हे अकडे बघ काय केलं तर माका हे बघा केळा गावला वावत येताना पुणे घ्यावे जमीन असते धर मी आणलेलं येताना खिशातनं टाकून माका माहिती आहे माका भूक लागतली मधीच म्हणून मी आधीच घेऊन इल्लोय येऊ मॅ धर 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 तू ध बाबले मोपच काढल्यान मेले बाबल्याने वाटो केले काय नाही माका मेला बघ माझ्या बघ तरी वर्षी असा ना धर मोपच गावली गो तुका मास ह्या काय का का तुम्ही दोघा जाना तिघा जाना मग नाही म्हटलंस तरी 5-5 इले तरी मॉप झाले ना कोपन घे धर भुकेल अशी मी बघ का माका ह्या होती ती 4 मुळे काढलंस ते मामा आमका दिवायचं धर केळ्या आणले 4 मुळे आमका द्यायचे हे बघ हम्म. मग झाले होय होय धर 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 अरे धर यो काय धरणार लयच मोठी आहे काय रे अरे धर काय त्याचा केलं मुळो मराठी कुर्ल्याच्या ना मुळो बावलो ग तकडे जाऊन बघूया पुणग्यान आणि आईन किती जमवले नसते कसं रे आवाज येतात दाखव जरा खट पकला काहीतरी मिळाली हम्म. नशीब तुका काय वाटला तुका वाटलं मात्र काय जमतच नाही की काय? ए किती हे पुणग्या काय ढवळता काय गो काय? दाखव काय ते काय कितीचे पुण जावलं हे बघ हे बघ एवढ्याचं काय होणार आहे? काय माहित सांगत होतोय मग हे काय थोडे आले 2 वाटे झाले हा हे बघ फूट फूट एक ती निघाली कशी ते ह्यानी टोच खाली ह्या पिशवीत पण पडले होता फाटकी आहे ही पिशवी हा मग एवढे पुरणार आहेत सार होईल चल ए बाबू चल तुझ्या नाही होणार हा. मी आता करते चल मी आता बघ काय जोर करताय मी आता जोर करते बघ मी आता जोर करते बघ 4 काढलं 4 काढलं कुर्ली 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 धर धर
आतमध्ये या, मध्ये या. अरे ती टाकलं अरे अरे दे दे बुतूर टाकलं पुढलं आपल्या टीम का बघूया किती गावली आहेत. आमचं टीमचं मेंबर बरोबर नाही हा. तो फक्त घ्याव घ्याव आवाजच त्याचो. काय आवाज काढतंय हे बघ एक एक गावता ना. ते चारचा काय होणार हा? संध्याकाळी मिळाक तरी होय सामाऱ्या. काय बाबा मला मी काढलं असते ते नाही केलं गावतात की ना. झाले 4-5 काढून. कितीशे काढलं 4-5 खरं दाखव. काय? दिलं काय काय माका असत होतो म्हणजे किती 5 मिनिटात 5 काय मग म्हणजे एका मिनिटात की एक मग तुझ्या काय आहे मला गो घरा घेऊत नाही हं? तू 2 तासात 4 काढलं. गो पण घ्या चल गो रवशी नाही तर रवशी आमका सांगा नको. पाणी वाढला. कुळ्या आता कुळ्यात काढलं की रे का मुळेची सांगा ना, ऐकत नाही म्हणजे अरे दोन मुळे दोन 4 काढल्या. काय 4 काढले मग तुझे आणि त्याचे ते दोघांचे ते मी काढले जास्त कळ तुझे दाखव मग. त्याच्यात पिशे टाकलं. टाक टाक. हं. ती बघ खय गेली काय जुनाट जुनाट गावली. जुनाट गावलो मॉप दिवसाने ओम्याची वाट बघित थांबलेलो होय ना ओम्या. चला तर आता आम्ही जाऊया. चाललास होय तर तुझ्या बरोबर नांत नकरे काढून मागापासून ते ड्रोन फिरवीत राहुलं तर हा म्हणून वरना दिसला तरी कसा दिसता सगळा या. याला पॅन्ट भिजली काय बाबा तुझं नाही या घ्या भरतच नाही कोटो नशीब काकीक पुढे पाठवलं नाही तर काय करा नाही होता. गो परा चल अरे झालेला सांगा ना ऐकण्याच्या पलीकडचा झालेला. अरे पडलं बिडलं नंतर गो आमका विचारी. माई जायनु भिजले मेले आता आता करा म्हणजे मिळतात ते हा किती एका जाग्यावर किती मिळाले 15 एक मिळाले. मग आम्ही हैबासाची कण्णी माई जायनु बुडांनी हरी झालेला तू काय पण म्हण मी काढलंय ना बरेचसे काय? खरं सांग मी तुमच्यापेक्षा मी मी जास्त कोणी काढल्या पिशी कोणामुळे भर दिली काय ती चपला कशा गुतू पिशी आहे ती वाट खया. काय गो आता ना आता 5 गावले मारा दे. किती गावले 5 गावले पुण्याचा मुळे काढण्याचा स्प्रेटच असता बघ काय गो पण तू किती जरी हसान काढलंस तरी आमच्याकडे मुळे अरे बघ अरे बाबा थांब आता. बघ ए, काढ बाबा तू काढ. हा काढ मी बघतोय. ह्यो बघ अरे 2 झाले हा. हा लवकर आई शपथ आता बंदच झाले. दाखव अकडे हा होय अरे हो बा ह्यो बघ खूप माझी. ये काय रे रापे 2 थांब ह्या राप्या गावत अग कोयती की चांगला आल्या मन साहेब हो बा पुणगे माका दाखवतो आकडा ना. अरे कमालच केले. कुठे चालले ते तर हे बघ मुळे कसे बघ उतरू जातात. हे बघ वाळू पुन्हा ते बघ गेले. मग हे बघ तुमचं गावले सोडा काय गो हे ह्यो बघ बघ ह्यो बघ हो बघ कसं हो बघ कसं जाता. हे कोणी काढता ते दाखव. तू काढतस नाही तर 4 गावले 4 गावले म्हणजे. काय उपयोग नाही. हम्म. हे वाळून जातात ते. अरे तो बघ गेलो खाली. हो बघ काढते का वर काढ. ए विनू तोडाय काय ते 2-3 मिळाले. अरे विनू काढते का वर. कसे जातात ते बघ तोंड उघडाटी करीत जातात. पाय आहेत त्यांका. बुतुर शिपले ते बघ. हे बघा बुतूर शिपले शिपल्यात त्यांचे 2 पाय. हे काकी काय गावता की नाही. माका बाई एक सुद्धा नाही गावलं.
अरे सांगाल ती बघ अक्कोडो येईन तिनं जेसीपी उपासतात तसं उपासले काय दाखव बघूच माका काय काढून काय म्हणजे काढलं. जो एवढं गावलं दाखवलं मगाचपासून जो कॅमेरा चालू होतो कॅमेरा चालू होतो म्हणजे चार्जिंग उतरली त्या का मी काय करू चला आता हे चला पुणगे काय खोन मारता की पूनमचं वयतच नाही हा पिशी भरली तरी गोचल अरे मग काढलंय नाही म्हणता दोन का अमुक कुछ कम आहे रम पम पम काय परत सगळ्यांका चार्जर देतो सगळ्यांना चार्जर दिली कुर्ले अंका वयत ना ही का काकी कोणाच्या पिशी टाकता तुझ्या कुर्ली आहे बघ बबलू पेक्षा बाबा माझे बाबा माका वाटलं बबलूची जास्ती जास्ती हो 3 नंबर बोलता पण पहिलो नंबर येतोच बाबूच्या घर ते कुर्ली हो म्हणून जास्त दिसत तुमका वाटणी चालू की नाही कुर्ले तुझ्या मम्मी देत रश्याक मागाचे धरले असते अजून 4-5 मी 4-5 सोडून दे आता तर ते कसे होते घापकून ते रापूक लागले वाटते तरी खाली जाती मेरे वाळूसू फॅन करले आता बबल्याक पहिले गावले ती मग बाई काय एका नाही कुर्ली गाव. ती होय ना? बघ तो द्रेंगो दिसतात होय ना बबले होमो मेला देव पूजून येतात येत ना माका नको तू आज देव पूजलेला ना खरं बघले न उठतात किती 12 वाजता उठता आणि हे देव कधी पुजतं? पण काय ए विनू काय पण म्हण हे का मी पुलावर ना आमच्या लक्षात येईल होमो म्हटलं येतो होमो अरे आम्ही एक नको ते का हा नाही तर तू प्लॅन मध्ये नव्हतं प्लॅन मध्ये नाही होता तू आता आमका दी जरा वाईस 4 दी नाही रे त्याच्याकडे माणसं भरला पाणी हे कोयती टाकलं काय दे रे कोणती घेतलं ना बाकी कुरले रे उभं त्याच्यात ना देना तिच्या पिशवी आहे तिची ती पिशवीत टाक. पुणगी आणि ता पुणगी आरड खालून तू बघ पुणग्या बघ ता बघ परत तकडे हा कालवा हा चालू असतो नेऊया एक कपार आणि कशात भरणार गाडी येतात ठेवायचं धोंडो एक नाही अरे अरे उकडत ठेवायचा टोपात ढकलून द्यायचा मार मुठ मार अरे मुठ मार आणि मुठ्याच्या पिशवीत घाल मुठ वाळू सकट मुठ मार काय नाही चावत अरे वाळू सकट फॅट आता फॅट काय फॅट आहे ताबू ए धरतो लो आम्ही धर फॅट मग इथं होय मार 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 मुठ मार ए मुक्या पिशवी आण तो काय रे पडले धर वाळू सकट उचल या धर बाळू सगळं फॅट आता आसान दे काय नाही होईल का सांगता असं थांबा हा थांबलाव ए पिची उगा अरे ह्यो फक नको त्या टायमा फोनवर असतं सा नाही रे स्वतः एक तर पकडत नाही अरे ठाक हे पाया खालती गेली चल रंगे बिरंगी आर्मी तो दाखव. आर्मी वाल्यांचे हम्म ए बाबा हे तो सोय नको रे तू माका दसली ना ऐकत सोडूची नाही काय दाखव अगो दाखव काय ता आईला दाखव हातातलं दाखव हो या घेऊन जातात काय एवढं बघ. मुळ होतो ओय मी आलो कालवांच्या बाजू गो पुणग्या काय करतं काय घरात औषध दिसत नाही रवत कालवा काढताना आपणच खाता तच बसा काय गो केवढं मी आलो टाकलं भारी मिळालं दाखव चिखल्यात भेटत असतले म्हणजे नक्की कोयती मारून बघा जावा रे चिखलात दोन काय रांगलो म्हणून अरे ही तोरणा बिरणा बनवती ह्याची ती बघा रे कोयती मारून जवळ मार होय नाही होय, होय, दगडे मारा. मारे बघूया तो काय अरे हो. आयला बरं तसे तरंगतो
हो पण चांगलं फुटत नाही पाणी बिनी फोडून बघा ती नाही चांगलं चांगलं घे दुखत खुश झाला. तू मध्ये का 2 मिळाले मेली चप्पल काढतो काय करतो अरे माराय बघा रे अगो मेल्या पुणग्या काय त्या चिखलात नाचता माका भीती वाटता या बो ओमे बघ माका दी चारगाव हा सगळ्यांका दी 2-2 चल. सगळ्यांका दी 2-2 चल बघूया घी तो बघ अरे हाय आण मायले धुतोय मी एवढा पिशेत राहतला पुढे पटानु कसा रे घेऊन जाणार दादा. हे तर कशात तरी भरा आता असाच तर कुठे येऊ काय नाही तास सांगितलं कात्रे पडणार ते का. नाही रे काय नाही हे बघ हे डोळे होते मला नाही टाकून देता चला रे चला चला चला. हे अजिबात रवलंय नाही चालेल बांधला काय घर ओले बोलले तर काय तसं आणतात खुश झालो ना आता तो देऊ शकतो मारे दिले या दिल्यानंतर तांबूची मनावर घेऊ आता सगळे वाटते